चुरमुर अर्धा किलो, शेंगदाणे घेतले भाजून, डाळे आहेत, कोथिंबीर आहे, मिरची कापून घेतलेले, दोन कांदे आहेत. आता आपण मुरमुरेमध्ये थोडे पाणी घालूया, त्यानंतर मस्त भिजून घ्यायचं पोहेसारखं आणि त्याच्यातलं पाणी काढायचं. आम्ही ह्या पदार्थाला सुसला असे बोलतो, तुमच्याकडं काय बोलतात ह्या पदार्थाला? आता ह्याला आपण फोडणी द्यायचं. मी कढई ठेवले, त्याच्यात एक पळी तेल होतं, एक चमचाभर छोटा चमचा. त्यानंतर त्याच्यात शेंगदाणे आणि डाळे मी बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घेते मीडियम ह्या पद्धतीने. त्यानंतर आता मी फोडणी देते आहे, मोहरी टाकले आहे तडतडल्यावर. आता मी जिरे टाकते एक छोटा चमचाभर, जिरे टाकले आहे. त्यानंतर मी मिरची टाकले आहे तेलामध्ये. त्यानंतर कांदे मिक्स केले आहे दोन कापलेले, थोडंसं परतून घ्यायचं वर खाली. त्यानंतर चवीपुरता मीठ घालायचं, त्यानंतर थोडंसं हळद घालायचं पाव चमचाभर. त्यानंतर भिजवलेले मुरमुरे फोडणीमध्ये मिक्स करते आहे आता. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं बारीक केलेलं शेंगाचं आणि डाळे त्या ज्यामध्ये मी टाकत आहे. त्यानंतर ना मी कोथिंबीर टाकत आहे मस्तपैकी. बघू शकता कसं झालं आहे. ह्याला आमच्याकडे सोलापुरात सुशिला वगैरे असे बोलतात. मस्तपैकी सुशिला तयार झाले आहेत.